हेलो फ्रेंड्स, आई एम अविनाश पटेल। वेलकम ऑल ऑफ यू वंस अगेन इन एक्टिविटी नंबर 7। इत्ता 9वीच्या ऍक्टिव्हिटी शीटमधील ब्रिज कोर्समधील ऍक्टिव्हिटी नंबर 7 आज आपण पाहणार आहोत। यामध्ये लर्निंग आउटकम्स दिलेले आहे मित्रांनो, कॉम्पिटन्सी स्टेटमेंट दिलेलं आहे, लिसन अटेंटिव्हली टू अ व्हरायटी ऑफ प्रोग्राम्स, क्रिकेट कॉमेंट्री। क्रिकेट कॉमेंट्री या ठिकाणी आपल्याला आज या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून ती काळजीपूर्वक ऐकायची आणि लर्निंग आउटकममध्ये सुद्धा त्यांनी तेच सांगितलेले, लिसन अटेंटिव्हली टू अ व्हरायटी ऑफ प्रोग्राम्स। वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आपण काळजीपूर्वक किंवा लक्ष देऊन कशाप्रकारे ऐकता येईल हे लर्निंग आउटकम्स या ठिकाणी दिलेलं आहे। इन्स्ट्रक्शन फॉर टीचर्स अँड पॅरेंट्स फॅसिलिटेटर्स, चूज एनी क्रिकेट कॉमेंट्री ऑडिओ फ्रॉम रेडिओ ऑर टी व्ही। रेडिओ किंवा टी व्हीच्या सहाय्याने एक कॉमेंट्री ऑडिओ आपल्याला चूज करायचे, निवडायचे। मेक अ स्क्रिप्ट ऑफ क्रिकेट कॉमेंट्री, त्याची एक स्क्रिप्ट तयार करायची। अँड बिफोर प्लेईंग गिव क्लिअर इन्स्ट्रक्शन्स टू स्टुडंट्स टू लिसन इट अटेंटिव्हली। आणि विद्यार्थ्यांसमोर ती सादर करत असताना त्यांना अगोदरच आपल्याला सूचना द्यावी लागेल का तुम्ही काळजीपूर्वक ते ऐका, कारण त्याच्यावर नंतर आपण प्रश्न त्यांना विचारणार आहोत। इन्स्ट्रक्शन फॉर स्टुडंट्स, विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे। नंबर 1, कीप सायलेन्स वेन यू लिसन द कॉमेंटेटर। कॉमेंटेटरचं ऐकत असताना आपण अगदी शांतपणे ते ऐकायला हवं, ही पहिली सूचना। सेकंड 1, लिसन केअरफुली अँड नोट डाऊन द पॉईंट्स व्हेअर एव्हर नेसेसरी। ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला आवश्यक वाटत असेल, गरजेचं वाटत असेल, त्या ठिकाणी ते काळजीपूर्वक ऐकत असताना ते पॉईंट्स, महत्त्वाचे मुद्दे नोट डाऊन करायला विद्यार्थ्यांसाठी सूचना देण्यात आलेली। नऊ, लर्निंग ॲक्टिव्हिटी, टीचर विल प्ले अँड ऑडिओ क्लिप ऑफ कॉमेंट्री ऑर विल गिव सॅम्पल कॉमेंट्री, स्टुडंट विल लिसन अटेंटिव्हली। विद्यार्थी मित्रांनो, आता या ठिकाणी एक ऑडिओ क्लिप कॉमेंट्रीची आपल्याला ऐकवण्यात येईल, ती आपण काळजीपूर्वक ऐकायची आहे, कारण त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं आपल्याला या ठिकाणी द्यायचे। सो लिसन इट केअरफुली। So far as Lavrias now comes in and bowls to Raul, as he passes the umpire, Raul gets the previous play down to third man. Iman is there and they'll get the signal. You know, Barry, you just said India started well, they've been lucky as well. I mean, that reprieve of Rohit Sharma, when both of them were almost at the same end, Rohit gets out there, could have been a massive blow. And for Pakistan, could this be the turning point of this game and Rohit powers on? Yeah, it could very well be the turning point, but Pakistan need a wicket. What a beautiful atmosphere though. We've got 35,000 people here at Old Trafford. They are just squeezed in just about everywhere. There's not a seat in sight. As Wahab Riaz now in his second over comes in again now, bowls to Rohit Sharma, and Sharma gets the delivery down the leg side. They want to signal again. This is some problems here we see with Rohit and Rahul. It will happen. Yeah, they're running between the wickets, has been in shambles. It will happen because they don't bat with each other. This is where Rohit and Shikhar make that difference. This is why Shikhar Dhawan is so important. You have to have this partnership. I was having a chat with Sunil Gavaskar the other day, and this is the one point he was stressing. You've got to bat together. Maybe this game, maybe the Afghanistan game, and only then will coordination happen, synergy happen. You know, this is a partnership. That's why calling has to be precise. Calling has to be extremely clear, because these two do not bat. It's huge nerves. It's a Pakistan match, for heaven's sake. But India, they've got to get their calling right. Here comes Wahab Riaz hit again as he bowls, and this delivery is cut away. What a beautiful shot down behind point for four. The crowd goes wild as Rohit Sharma begins to express himself. And only the man of that Rohit Sharma knows how to, and that's in an attractive way. Four runs, he goes to 37 from 29. Rahul has got 14 from 31, and the Indians are 53 without loss after the first power play. And what is also important is Rohit, third consecutive innings. We've seen Rohit get 100, we've seen Rohit get a 50, and he's already on 37, as Barry said, of 29 deliveries, taking this Indian innings forward. Extremely important, Rohit Sharma and Virat Kohli, in the absence of Shikhar Dhawan, Barry. But this time, after you win the toss, conditions like this, cloudy, rainy, moisture, there should have been some moisture on the wicket. You've not gotten the wicket so far. Pakistan would be extremely unhappy. Yeah, they would be. And they've made a change now. They're going to bring back Iman. And he is going to see if he can perhaps not only entice them with his spin, but he's got his field now well spread because the power play is over. Amir is now long on. We've got Babar Azam, who's at the deep mid-wicket boundary. And he also
also have a sweeper and a long off. Interestingly, there's no slip. Now you want to wicket, you have no third man, which is no, there's a. Hello friends. So now just listening this audio clip. Now solve activity is given there. Demo activity. Answer in one word. Now I will ask you some simple questions which is given here, and you will try to give the answers. Okay? Who is giving commentary? यदि कहीं commentary कौन देते हैं निम्नकथित आवेक्तिंची नावत अन्य विचार ले लेते. Which two teams are playing? कौन से दोन संघ खेलता है? अतः commentary जरूरत में कार्य प्रयोग आइकले असेल. तो तुमच्या लक्षात येईल या ठिकाणी इंडिया अँड पाकिस्तान बोथ टीम्स आर प्लेइंग, दोन संघ खेळतात, भारत आणि पाकिस्तानमधला हा सामना आहे. हुज बॅटिंग इज गोईंग ऑन, कोणाची बॅटिंग या ठिकाणी चालू आहे, तर इंडियाज बॅटिंग इज गोईंग ऑन. अँड हु इज प्लेइंग नाऊ, आता कोण खेळतंय नेमकं, तर त्या ठिकाणी आपण उत्तर देऊ शकतो, रोहित शर्मा अँड लोकेश राहुल बोथ आर प्लेइंग नाऊ. अशा प्रकारे आपण सिंपल क्वेश्चन्स या ठिकाणी घेऊ शकतो, या ॲक्टिव्हिटीवर आधारित, आणि त्यांची उत्तर देखील विद्यार्थ्यांकडनं घेऊ शकतो. प्रॅक्टिस, स्टुडंट्स विल लिसन द कॉमेंट्री, विद्यार्थ्यांना ही कॉमेंट्री पुन्हा ऐकायची काळजीपूर्वक. एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटी दिलेली, पॅरेलल ॲक्टिव्हिटी, रेनफोर्समेंट. लिसन एनी अदर क्रिकेट कॉमेंट्री ऑन रेडिओ, तुम्ही रेडिओच्या सहाय्याने अजूनही काही कॉमेंट्री ऐकू शकतात, आणि ते इंग्रजी शिकण्यासाठी ऐकणं हे खूप महत्त्वाचं आहे, आणि म्हणून अशा प्रकारच्या कॉमेंट्रीज तुम्ही जर ऐकल्या तर नवीन शब्द कानावर पडतील, आणि त्याच्यातून नवीन शब्द कानावर पडल्याच्यामुळे इंग्रजी भाषा शिकण्यासाठी ऐकणं हे खूप महत्त्वाचं आहे. सो लिसन एनी अदर कॉमेंट्री, क्रिकेट कॉमेंट्री ऑन रेडिओ, मग क्रिकेट कॉमेंट्री असेल किंवा न्यूज असतील, हे सुद्धा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ऐकणं गरजेचं आहे. इव्हॅल्युएशनमध्ये या ठिकाणी दिलं आहे, हू वॉन द मॅच विथ हाऊ मेनी क्रिकेट विकेट अँड रन्स. मग शेवटी ते कॉमेंट्री पूर्ण ऐकल्याच्या नंतर कोणता संघ मॅच जिंकलेला आहे आणि किती विकेट्सने आणि किती रन्सने, तर या ठिकाणी त्याचं उत्तर आपण देऊ शकतो. पण आफ्टर लिसनिंग द ऑडिओ क्लिप, पूर्ण ऑडिओ क्लिप ऐकल्याच्या नंतर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर देता येईल. दीक्षा व्हिडिओ ही कंटेंट क्यू आर कोड या ठिकाणी दिलेला नाही, कारण ही ॲक्टिव्हिटी अदर ॲक्टिव्हिटी आहे. माय टेक अवे टुडे आय लर्नमध्ये दिलं आहे, वी शूड कीप सायलेन्स ॲट द टाईम ऑफ लिसनिंग. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आजच्या या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून आपल्याला जे शिकायला मिळालं ते म्हणजे ऐकत असताना आपण शांतता बाळगली पाहिजे आणि शांततेत आपण लक्षपूर्वक ऐकलं पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आजच्या या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून आपण शिकलो. आपले सगळ्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. थँक्स अ लॉट.